Okay. Yeah. Good evening. Good evening. Bas. कुठून आलात बरं तुम्ही? सर मी अहमदनगर जिल्ह्यातील चांदायला आलो होतो. ओके. वारकरी संप्रदायाबद्दल 5 वाक्यात माहिती सांगा बरं. सर वारकरी संप्रदाय हा महाराष्ट्र कल्चरल हेरिटेजचा पार्ट आहे. जे कर्मकांड वगैरे ह्या ज्या गोष्टी होतात त्याच्यातून त्यांनी भारतीय समाजाला बाहेर आणलं आणि त्यांचं बेसिकली फिलॉसॉफी होती, अद्वैत फिलॉसॉफी होती, एक देव मानायचा, भक्ती करायची. जसं की त्यांनी विष्णूचा अवतार विठोबा यांची भक्ती केली आणि त्यांचं असं म्हणणं होतं की देव आणि माणसाच्या मध्ये कोणताही मिडलमॅनची गरज नाही, आपण डायरेक्ट देवाची भक्ती करू शकतो. बर, तुम्ही गेलाय कधी पंढरपूरला? नाही सर. बर, नेवासाला तर तुम्ही भेट दिलीच असेल. हो सर. बरोबर, नेवासाचेच तुम्ही आहात. 5 स्त्री संतांची नावं सांगा बरं. स्त्री संतांची संत मुक्ताबाई, संत जनाबाई. बर, ठीक आहे. अहमदनगरच्या नामांतराबद्दल काय मत आहे बरं तुमचं? आय थिंक सर अहमदनगर जिल्ह्यातून अशी काही म्हणजे डिमांड अशी होत नाही आहे त्याची, अशी गरज नाही जास्त करण्याची. बर, पुण्यश्लोक अहिल्यादेवी होळकर यांचं प्रशासन कसं होतं ते सांगू शकता का तुम्ही? सर त्यांचं बेसिक प्रशासन आहे, त्यांनी म्हणजे त्यांचा जन्म जामखेडमध्ये झाला, चौंडी या गावात. पण नंतर त्यांनी इंदोरमध्ये स्थलांतरित होऊन तिथं त्यांनी म्हणजे तिथं त्यांचं कार्य होतं बेसिकली ॲडमिनिस्ट्रेटिव्ह वर्क वगैरे. तर त्यांनी इन्फ्रास्ट्रक्चरचे बरेच काम केले तिथं अहिल्यादेवी होळकरांनी. ओके. अजून न्यायाप्रती काही त्यांच्या प्रशासनामध्ये विशेष दक्षता घेतली जात होती का? सॉरी सर, मला रिसर्च करायला. ओके. सो तुम्ही तुमचं बी एस सी जे आहे तर ते 2017 कम्प्लीट केलं आहे फिजिक्समध्ये. बरोबर, फिजिक्सचं नोबेल कुठल्या रिसर्चसाठी दिलं गेलं बरं यावर्षी? यावर्षी सर क्वांटम फिजिक्समध्ये इलेक्ट्रॉन रिसर्चसाठी ट्रेसी डी हुलियर आणि एक फ्रँक आणि त्यांचा आडनाव मला आठवत नाही, असे 3 जण आहेत टोटल, त्यातले 2 आठवत आहेत. त्यांना इलेक्ट्रॉनचा स्टडी करण्यासाठी त्यांनी फोटोग्राफिक कॅमेरा त्याचा शोध लावला, त्याला ऑटो सेकंड पल्सेस यांचा त्यांनी शोध लावला, यांनी आता इलेक्ट्रॉनची स्टडी होऊ शकतो. बरं, 17 ते 23 काय काय ऍक्टिव्हिटीज केल्यात बरं तुम्ही? सर ऍक्टिव्हिटीज इन द सेन्स काय काय केलं म्हणजे 6 वर्षाचा कालावधी आहे. राईट सर. सर माझं 2019 सेंट्रल आर्म पोलीस फोर्समध्ये सिलेक्शन झालं होतं, त्याच्यानंतर 2021 इंटेलिजन्स ब्युरोमध्ये सिलेक्शन झालं आणि 2021 सर परत एसटीआयला सिलेक्शन झालं. मी सध्या स्टेट टॅक्स इन्स्पेक्टर या पदावर रुजू आहे, माझगाव मुंबई. ओके. सीएपीएफचं जे पद आहे राईट सर आणि एसटीआयचं जे पद आहे, येस सर, त्याचं कम्पॅरिझन कसं होईल बरं? कम्पॅरिझन सर खूप वेगवेगळे पद आहे सर, ते सेंट्रल आर्म पोलीस बेसिकली सर युपीएससीतून पडलं येणार सेंट्रलचं पद आहे. त्याच्यात जर आपण स्टेटस बघितलं बघा, जसं एसटीआय हे क्लास 2 पद आहे राईट सर, तसं सीएपीएफ मधलं जे पद तुम्हाला मिळालं होतं कुठलं होतं? सेंट्रल रिझर्व्ह पोलीस फोर्स असिस्टंट कमांड ग्रुप ए. राईट सर. तुम्ही ते सोडलं आणि तुम्ही इकडे आलात का? सर माझं पहिल्यापासून फोकस सर मला सिव्हिल सर्व्हिसेस मध्ये जायचं होतं, मी युपीएससीचा अभ्यास करत होतो आणि सीएपीएफची जॉईन घ्यायच्या आधी सर माझ्या आयबी मध्ये सिलेक्शन झालं. बरं, आणि आयबी मध्ये जॉईन घ्यायच्या आधी माझं सर एसटीआय सिलेक्शन झालं आणि प्रत्येक वेळेस माझ्या मेन्स सिव्हिल सर्व्हिसेसचे मेन्स वगैरे चालू होते. पण तरी पण हे कितपत योग्य वाटत की क्लास 1 ची पोस्ट तुम्ही सोडून दिली आणि तुम्ही नॉन ग्रेजुएटेड क्लास 2 ची पोस्ट जॉईन केली, मी ज्यावेळी अनप्रेडिक्टेबिलिटी जास्त आहे मॅडम, तर ज्यावेळी माझं ते तुम्हाला जॉईन करायचंच नव्हतं, नाही मला जॉईन करायचं होतं मॅडम, पण ते जॉईनिंग साठी माझं आयबी मध्ये सिलेक्शन झालं आणि माझी त्यावेळी मेन्स आली होती युपीएससीची, तर मला अभ्यास करण्यासाठी मग मी ते सोडून आयबी मध्ये. तुम्ही एक्सटेन्शन घेऊ शकला असता ना? येस, एक्सटेन्शन घेतलं होतं मी, पण मग ते त्यांचं सेकंड स्टाफ आणि त्यांचं होऊन गेलो. त्यांचं लग्न कोणासोबत झालं होतं?
नाव आठवत नाही मला, नाही होळकर कोणीतरी, कोणीतरी होळकर होते. मग त्यांचं माहेरचं नाव काय होत? सॉरी मॅम सांगत आठवत नाहीये. तुम्ही कधी भेट दिली इंदोरला? नाही मॅडम. भेट नाही दिली इंदोरला? नाही. क्वांटम फिजिक्स काय असतं? क्वांटम फिजिक्स अँड बेसिकली इट इज द स्टडी ऑफ सब ऍटोमिक पार्टिकल्स अँड इट्स इंटरॅक्शन विथ इच अदर अँड एनर्जी. बरं, गंगा जलावर जीएसटी आहे का? इट इज नॉन पोर्टेबल वॉटर. नॉन पोर्टेबल जे वॉटर आहे, पिण्यायोग्य वॉटरवर 8% जीएसटी आणि न पिण्यायोग्य जलावर 5% आहे. तर आय थिंक 5% जीएसटी असू शकतो त्यावर, कारण नॉन पोर्टेबल वॉटर आहे. यू थिंक? येस मॅम, मला फिक्स शुअर माहीत नाही, पण नॉन पोर्टेबल वॉटरवर 5% जीएसटी. जीएसटी डिपार्टमेंटचं सर्वोच्च पद कुठलं आहे? कमिशनर. कमिशनर कोण आहेत सध्या? कमिशनर मॅम आशिष शर्मा यांची आता नियुक्ती झाली. कोण? आशिष शर्मा. त्यांच्या आधी कोण होते? त्यांच्या आधी सर मान्य राजीव मित्तल सर. राजीव मित्तल सर. त्यांची कुठे बदली झाली आता? ते सेंट्रल ला डेप्युटेशन झालेले. डेप्युटेशन? डेप्युटेशन काय असत? डेप्युटेशन म्हणजे मॅडम वेगवेगळे जे फील्ड आहेत गव्हर्नमेंट सर्व्हिसेस मध्ये, त्या गव्हर्नमेंट तुमच्या सेम लेवलच्या पोस्टला दुसऱ्या पदावर तुम्हाला नियुक्ती करू शकते, त्या डेप्युटेशन. बरं, एसटीआय पदापासून ते कमिशनर जीएसटी पदांची हायरार्की सांगा बरं. मॅम एसटीआय, त्याच्यानंतर स्टेट टॅक्स ऑफिसर, त्याच्यानंतर असिस्टंट कमिशनर ऑफ स्टेट टॅक्स, त्याच्यानंतर डेप्युटी कमिशनर ऑफ स्टेट टॅक्स, त्याच्यानंतर जॉईंट कमिशनर ऑफ स्टेट टॅक्स, त्याच्यानंतर ऍडिशनल कमिशनर ऑफ स्टेट टॅक्स, त्यानंतर स्पेशल कमिशनर ऑफ स्टेट टॅक्स आणि कमिशनर ऑफ स्टेट टॅक्स. बरं, तुमचा घराचा तो पत्ता आहे की नियर बँक? कुठली बँक शेजारी? ईडीस मॅम, अहमदनगर कॉपरेटिव्ह डेव्हलपमेंट कॉपरेटिव्ह बँक. डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह? डिस्ट्रिक्ट कॉपरेटिव्ह. बरं, तुमचं बँक अकाउंट आहे का? मॅम त्या बँकेत नाही माझं. आहे का बँक? हो बँक अकाउंट आहे. कुठल्या बँकेत आहे? येस बी आय आणि बँक ऑफ इंडिया, दोन ठिकाणी आहे. SBI ही नॅशनलाइज बँक आहे का? येस मॅम. आहे नक्की. बँकांचं राष्ट्रीयकरण जे झालं होतं इतिहासामध्ये कोणी केलं होतं? माननीय इंदिरा गांधी यांनी बँकांचं राष्ट्रीयकरण केलं होतं दोन टप्प्यामध्ये, 1969 आणि 1980. राष्ट्रीयकरण म्हणजे नक्की काय केलं त्यांनी? नॅशनलायझेशन म्हणजे मॅडम बेसिकली त्याचं शेअर होल्डरची पॉवर आहे, जास्त पॉवर 50% पेक्षा जास्त ही गव्हर्नमेंट ऑफ इंडियाच्या हातामध्ये होती, ज्याने ते स्ट्रॅटेजिक डिसिजन ते घेऊ शकत होते. तर ते नॅशनलायझेशन. किती बँकांचं राष्ट्रीयकरण झालं? मॅम आय थिंक मॅम स्टार्टिंगला 14 बँक होत्या आणि परत 8 बँक असे 22 बँकांचं झालं होतं असं. 8 कसा? शुअर आठवत नाही. आठवत नाही. तुमची हाईट किती? 170 सेंट. आणि वजन? वजन सध्या सर एवढ्या चिन्ह केलं अनुकूल वजन आहे का? येस सर, चेक केलं सर बॉडी मास इंडेक्स. तर काय असतो बॉडी मास इंडेक्स? हे सर की हाईट साठी किती वजन पाहिजे आपलं आयडियल त्याच. बर, कसं काढतात? डिव्हिजन करू सर बेसिकली. पण मला एक्झॅक्ट आठवत नाही की बॉड म्हणजे हाईटचं डिव्हिजन होतं की. आजचा न्यूज पेपर वाचला का तुम्ही? येस सर. बर, काय महत्वाचा न्यूज? महत्वाचं सर आज नॅशनल क्राईम रेकॉर्ड ब्युरोचा अजून एक अहवाल आलाय की करप्शन मध्ये महाराष्ट्राचा रँक 1 आहे, त्याच्या खाली राजस्थान. करप्शन मध्ये महाराष्ट्राचा रँक 1 आहे, हे नेमकं कोणतं करप्शन? हे सर आपण इकॉनॉमिक करप्शन म्हणू शकतो, कम्पेअर्ड नॉट मॉरल करप्शन, जस्ट इकॉनॉमिक. हे वाढलेलं आहे महाराष्ट्रात करप्शन? आय थिंक वन ऑफ द रिझन मला असं वाटतं सर की महाराष्ट्र डेव्हलप स्टेट आहे आणि लोक थोडे अवेअर आहेत नाही का, तर त्यामुळे ते नाही का. मला असं वाटतं सर हे पॉझिटिव्ह पण गोष्ट अशी आहे की लोक कंप्लेंट करतात आणि त्यामुळे ते आपलं जास्त अंडर रिपोर्टिंग होत नाही सर महाराष्ट्रामध्ये, म्हणून आपल्याकडे जास्त वाटतं. मग महाराष्ट्रात रिपोर्टिंग होत असल्यामुळे महाराष्ट्र एक नंबरला असं तुम्हाला म्हणायचं सर. चक्रीवादळ एक आलेलं आहे पूर्वीय करणं, काय नाव आहे त्या चक्रीवादळाचं? मिचॉंग सर. कोणत्या देशाने नाव दिलंय? म्यानमार. म्यानमारने दिलं. काय अर्थ होतो त्याचा? सॉरी सर ते चेक नाही. बर, तुम्ही आयकेएस बद्दल ऐकलंय का? सॉरी सर, आयकेएस इंडियन नॉलेज सिस्टम. इंडियन नॉलेज सिस्टम नाही सर. सॉरी. बर, आजच्या तरुणाईच्या काय समस्या आहेत? सर तरुणाईच्या सगळ्यात बेसिक समस्या सर बेरोजगारी सध्या, म्हणजे
बेरोजगारी फर्स्ट आलं, त्याच्यानंतर सर आय थिंक डिप्रेशन वगैरे ह्या गोष्टींचं प्रमाण जास्त वाढलं, डिजिटल मीडियाचा ओव्हर यूज झालाय आणि बिझनेस कम्पेअर करायला लागले सगळ्या जगासोबत आता, तर त्याच्यामुळे सायकोलॉजिकल आपण असून मेंटल हेल्थचा पण इफेक्ट झालाय. महाराष्ट्रात बोलत असताना चांदा ते बांधा ही टर्म वापरली जाते सर, काय हा चांदा काय सर? मला भांदे वाटायचं की चांदा आमचं गाव आहे, पण मी रिसर्च केलं तर कळलं की चांदा चंद्रपूर त्याचं आधी नाव चांदा होतं, ते चांदा सिंधुदुर्गमध्ये बांधा म्हणून गाव आहे, चंद्रपूर ते बांधा गाव असं पूर्ण महाराष्ट्र असं. बरं, तुमच्या हॉबीज काय? सर वॉचिंग मुव्हीज. वॉचिंग मुव्हीज, कोणता लेटेस्ट मुव्ही बघितला? सर ओपन हायमर पाहिलं होतं मी. लेटेस्ट ओपन हायमर अॅन्युअल नाही पाहिलं? नाही सर, मोबाईलवर तुम्ही कुठल्या भाषेतून पाहिला तो सिनेमा? इंग्लिश सर. इंग्रजी मधून झेपला पाहिला त्याच्या? येस सर, माझं ग्रॅज्युएशन फिजिक्स आहे आणि ऑप्शनल पॉलिटिकल सायन्स होतं, पूर्ण मूवी त्यावर बेस आहे. त्याच्यामुळे काय त्यांनी सांगायचा प्रयत्न केला डायरेक्टरने? त्या डायरेक्टरने सांगायचा प्रयत्न केला सर की जे ओपन हायमर होते सायंटिस्ट, त्याने आधी तो बॉम्ब बनवला, पण नंतर त्यांना असं वाटलं की चुकीचं केलं आपण, तर त्यांनी नंतर त्याला विरोध केला, त्यांनी जास्त शांततेसाठी प्रयत्न केला. आणि मूवीची थीम अशी सर की त्यांच्यावर ही जनरल थीम झाली, आणि मूवीची थीम अशी की त्यांच्यावर सिक्युरिटी क्लिअरन्ससाठी कोर्टमध्ये केस चालू आहे की असे त्यांच्यावर आरोप होत आहेत की त्यांनी सोशल जे USSR होतं त्यावेळी त्यांना मदत केली होती बॉम्ब बनवण्यासाठी, तर ते केस चालू असताना ती पूर्ण जी प्रोसेस होती त्यांनी कसं कसं बनवलं याच्यावर तो मूवी बेस. ओपन हायमर आणि भारत यांचं एक कनेक्शन होत, म्हणजे साहित्याचे संबंधी काय होतं ते कनेक्शन सर? म्हणजे सर असं फिक्स असं त्याचे हे नाहीत एवढ्याच नाही, पण असं म्हणतात की त्यांचं वन ऑफ द फेवरेट पुस्तक होतं भगवद्गीता. काय भगवद्गीता? भगवद्गीता सर श्रीकृष्णाने अर्जुनाला जे उपदेश केला होता महाभारताच्या युद्धामध्ये, त्याचं एक ते 18 चॅप्टर मध्ये जे जो आहे ओपन हायमरने कोणता श्लोक उद्धृत केला होता ज्यावेळेस तो स्फोट महास्फोट पाहिला त्यावेळेस? आय एम डेथ डिस्ट्रॉयर ऑफ द वर्ल्ड्स असं त्यांनी उच्चार केला होता. कोणत्या अध्यायामध्ये कोणत्या चॅप्टर मध्ये? सॉरी सर. ठीक आहे. अॅनिमल चित्रपटाच्या मागे बरीच लोक जे आहेत ते आता धावत आहेत, त्याचं कलेक्शन वर्ल्ड वाईड भरपूर झालंय ऍज कम्पेअर टू सॅम बहादूर, विशेष प्रेक्षक नाही आहेत. राईट सर. का बरं असं? सर भारतीय पब्लिकचं जनरली ट्रेंड आहे सर व्हायलन्स आणि सेक्शुअलाइज्ड थिंग असले की जास्त मूवी पाहिले जातात ऍज कम्पेअर टू, म्हणजे सॅम बहादूर सर चांगलं मूवी म्हणजे मला पाहावं लागलं, ट्रेलर पाहिलं सर मी, चांगलं ट्रेलर आहे, पण जे एंटरटेनमेंट व्हॅल्यू जो म्हणतो आपण मूवीची कोणत्या पण ती कमी, आणि बेसिक सर पब्लिसिटी कमी झाली होती सॅम बहादूर मूवीची ऍज कम्पेअर टू अॅनिमल, त्यांनी जास्त पब्लिसिटी भर दिला होता. आणि सर सॅम बहादूर सॉरी सर अॅनिमल मूवीचा जो डिरेक्टर आहे त्याचा जो जुना मूवी होता कबीर सिंग, त्याच्यावर सुद्धा खूप कॉन्ट्रोवर्सी वर झाली होती, तर सेम कॉन्ट्रोवर्सी आता पण झाल्यामुळं जनरली पब्लिक कॉन्ट्रोवर्सियल मूवीकडे जास्त वळतात, जास्त सिलेक्शन. चालेल, येऊ शकता तुम्ही, बेस्ट ऑफ लक. थँक्यू.